नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त तर्रीदार साध्या सोप्या पद्धतीने माशांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। इथे आपण आता मासे स्वच्छ धुवून घेतले आहे। त्यात हळद, निंबू पाणी आणि मीठ टाकणार आहोत मॅरिनेशनसाठी। ते सगळं मिक्स करून घेऊया। मिक्स झाल्यानंतर आपण 15-20 मिनिटे ते झाकून ठेवूया। इथे प्रत्येक माशांना मीठ आणि हळद चांगल्या पद्धतीने लागेल असे बघावे। तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया। लसूण, जिरे आणि आल्याचा एक तुकडा घेतला आहे मी इथे फक्त। ते आपण दळून घेणार आहोत आता। दळल्यानंतर त्यात कोथिंबीर आणि 1 चम्मच लाल मसाला टाकणार आहोत। त्या व्यतिरिक्त आज आपण काहीच करणार नाही आहोत। एवढ्याच ह्या मसाल्यात आपण भाजी बनवणार आहोत। थोडंसं हलकंसं पाणी टाकूया आणि हे मिश्रण छान पद्धतीने दळून घ्यायचं आहे। आता इथे मी तेल टाकले आहे मसाला कलसण्यासाठी। मसाला छान परतून घेऊया तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत। चांगलं तेल सुटलंय आता मसाल्याला आपल्या। छान दिसतंय बघा। आता या मसाल्यात आपण एक एक करून सर्व मासे सोडून घेणार आहोत। ते परतून घ्यायचे हलक्या हाताने। सर्वांना मसाला लागेल अशा पद्धतीने परतवून घ्यायचे। तोपर्यंत आपण एक पॅन ठेवणार आहोत। पॅनमध्ये 2 चम्मच इथे मी पीठ बनवून ठेवलं आहे डाळीचं आणि तांदूळापासून दळून घेतलं आहे मी ते भाजून घेणार आहोत आपण। याने भाजीला छान घट्टपणा येणार आहे। ते छान भाजल्यानंतर इथे आपण पाणी गरम ठेवूया। भाजीमध्ये आपण पाणी गरम टाकणार आहोत। हे बघा भाजी छान झाली आहे आता। माशांना मसालाही लागला आहे। तोपर्यंत आपण हे पाणी भिजवून घेऊया। थंड पाण्यामध्ये भिजवायचं हे पीठ गुठळ्या राहायला नको। हे मिश्रण आता आपण माशांमध्ये सोडणार आहोत। ते छान पद्धतीने परतून घेऊया एकदा। त्यात आपण गरम केलेलं आपल्याला पाहिजे तेवढ्या रस्स्यासाठी पाणी टाकणार आहोत। हे बघा मी एवढं पाणी टाकलं आहे 2 जणांच्या भाजीसाठी। छान उकळी पण आली आता। हे बघा उकळी येऊन मस्त 10 मिनिटं उकळू दिलं मी ते। आता गार्निशिंगसाठी कोथिंबीर वगैरे टाकूया आणि छान 2 जणांसाठी माशांची भाजी तयार झाली आपली।